आले एक्झॅक्टली हांगसर येतालो मरे विदाउट हेल्मेट आसलो येलो मोदी येलो Okay. आणि मोदी येलो चावी काढली गाडयेची ते दुसरे एका उभं राहा चावी काढली आणि मोदी धावला हांवें परत चावी लायली आणि सायडीक घेता म्हणून सांगले सायडीक घेऊन नका काढून थापड मारले मरे थापट मारले तुझे डायरेक्ट थापड मारले मरे विचारो बिन काय ना लायसन बिसन काढून थापड मारले मरे मागीर विचारते का सर तुम्ही त्याच्यावर थापट मारलेले असा त्यांनी सांगला तेवढा थापट मारला त्यांनी नको म्हाका मारला पळय आयला म्हणून हो फोटिंग आहे पहिला डायरेक्ट काढून येते थापड मारले थापट मारला सर तुम्ही आणले तर कोंग ना किती फोटिंग भाऊ आलो माझ्या मॅडम आहे पहिला ते का पहिला थापट मारला थापट मारला आणि त्याची काय मिस्टेक नसतं लायसन विचारून ना काय विचारून डायरेक्ट थापड मारला त्याचे Direct थापड मारला राईट दिला थापड मारपाक तू हे बोल ना थापड मारला तो कॅमेरा असा कॅमेरा भितर माझे सगळे मेटले फाटल्यान थापड मारला ते येतले गाडयेचे कॅमेरा येता येताना तुमचा ब्लू सर त्यांच्यानी म्हणतात त्यांच्या कॅमेऱ्याचेर सुद्धा येताला म्हणत थापट मारलेल्या दाखवली त्यांना हा ते कळलं आल्यावर येतले हे पळय त्यांनी कितें केला पळय माझी हालत पळय कितें केली ऑन ड्युटी कितें केला ती पळय पण तुम्ही त्याच्या डायरेक्ट आतू कळलो पहिले ताका फक्त ती गाडी ऑफ केली आहे सायडीक घे म्हणून इतले आणि काय नाही. थापड मारून ना पण त्याच्या थापड मारला त्याच्या हाती कितलो मार कसो लागला कॅमेरा